या यूट्यूब लाईव्हला तुमचं मनापासून स्वागत करते. तर आता दुपारचा 1:10 झालेली आहेत, 13 झालेली आहेत. तर आजचा दिवस सर्वांना सुख, समृद्धी आणि शांतीचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर माझं यूट्यूब चॅनल आहे कोकणची माणसं साधी भोळी. या चॅनलमध्ये मी कोकणातले सांस्कृतिक व्हिडिओ म्हणजे कल्चरल व्हिडिओ आणि महाराष्ट्राबाहेरचेही व्हिडिओ म्हणजे टुरिस्ट प्लेस मी दाखवते. तर नक्की माझ्या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि नक्की एक जेन्युइन कमेंट करा आणि व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. कोकणची माणसं साधी भोळी. भक्ती अनुज. हॅलो भक्तीताई, नमस्कार. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. तुम्ही फर्स्ट जॉईन झाला आहात, तर थँक्यू सो मच भक्तीताई. हो ताई, तुम्हाला पण मी सपोर्ट केला आहे, तुम्हाला पण मी सपोर्ट केला आहे. आणि मी तर लाईव्ह आलेल्यांना पण सांगते आहे की भक्ती अनुज या ताईंचं यूट्यूब चॅनल आहे, तर तुम्ही त्यांना जाऊन प्लीज सपोर्ट करा, जेणेकरून त्यांचंही चॅनल ग्रो होईल. तर धन्यवाद ताई, तुम्ही मला माझ्या लाईव्हवर आलात त्याबद्दल. आणि ताई मी तुम्हाला सपोर्ट केलेला आहे, पहा तुम्ही. तर पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची माणसं साधी भोळी हे चॅनलचं नाव आहे. भक्तीताई, भक्ती अनुज दादा म्हणते तुमच्यामुळे आमचं इथपर्यंत आलो आमच्या चॅनल. काय माहिती ताई, मी फक्त सांगायचं काम करते आणि मला असं वाटतं की प्रत्येकाला सपोर्ट केला तर प्रत्येकजण पुढे जाईल. तर माझा हाच एक उद्देश आहे की माझ्या लाईव्हवर मी सांगत असते की सर्वांना सपोर्ट करा. जो माझ्याकडे सपोर्ट मागतो त्याला मी नक्कीच सपोर्ट करते. तर थँक्यू सो मच ताई. मनोज पवार, कोकणची माणसं साधी बोळी. नमस्कार ताई साहेब. मनोज दादा नमस्कार, आणि तुमचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे दादा. भक्ती अनुज, हाय फाय. सगळ्यांना सांगा ना सपोर्ट करायला, मी रिटर्न करतो तुमच्या लाईव्ह म्हणणं. ओके, मी सर्वांना सांगते की भक्ती अनुज या ताईंचं यूट्यूब चॅनल आहे. ताई तुमच्या यूट्यूब चॅनलचं नाव काय टाकलं आहे ते पण सांगा जरा. तर यांना प्लीज तुम्ही सपोर्ट करा, ते तुम्हाला रिटर्नही करतील. तर नक्की सपोर्ट करा. राम पालवे, हॅलो रामदादा नमस्कार. मनोज पवार, 2 नंबर मतदान केले ताई साहेब मी. मनोज दादा थँक्यू सो मच 2 नंबरला मतदान केल्याबद्दल. कोकणची माणसं साधी बोळी तुमचे आभारी आहेत. तर मनोज दादा, भक्ती अनुज हे चॅनल आहे त्या ताईंचं, प्लीज सर्वांनी त्यांना सपोर्ट करा. इथं प्रत्येकाला जे न्यू बिगनर आहेत त्यांना. ओके, भक्ती अनुजच आहे आमच्या गरीब चॅनलचं नाव. ताई असं का म्हणताय? प्रत्येक माणूस हा पैशाने गरीब म्हणजे श्रीमंत नसून मनाने श्रीमंत असायला पाहिजे. जर त्याचं मन आणि विचार जर चांगले असतील ना तर मग तो माणूस श्रीमंत माझ्या मते. गाव कोणतं गाव आहे? रामदादा, आमचं कोकणातलं गाव आहे, कोकण सिंधुदुर्ग. सचिन, हाय, हॅलो सचिन दादा नमस्कार. भक्ती अनुज ताई, मी सर्वांना सांगितलं तुम्ही लाईव्हला म्हणजे शेवटपर्यंत राहा. अजून माणसं लाईव्हला येतील, मी सांगू शकते की तुमचं चॅनलचं ग्रोसाठी. मनोज पवार, ताई तुमची मनाची श्रीमंती अपरंपार आहे. थँक्यू दादा. खरं आहे ना दादा, म्हणजे मनात विचार चांगले असतील तरच आपण समोरच्याला मदत करू शकतो. जर विचारच एकदम थर्ड क्लास असतील, आणि लाईव्हमध्ये तर भरपूर माणसं भेटतात अशी की एकदम विचार त्यांचे थर्ड क्लास असतात. पिन आय डीला लावा ना आमच्या आय डी प्लीज. ओके, तुम्ही एक सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करा, असं एक आय डी पाठवा, मी लावते पिन.
समीर भट, श्री स्वामी समर्थ आई. समीर दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ आई. शंकर इंगळे 5 नंबरला लाईक केला आहे. मनोज पवार म्हणतात तुमचे विचार खूप छान आहेत. थँक्यू दादा, मनोज दादा. शंकर इंगळे हॅलो. सचिन महाडिक, सचिन दादा नमस्कार, जय शिवराय. नमस्कार प्रीती ताई. जय जिजाऊ, जय शिवराय, जय छत्रपती धर्मवीर संभाजी राजे, जय महाराष्ट्र. रायगड बल्लाळेश्वर पाली. नमस्कार दादा, जय शिवराय. नीलू ब्लॉग ऑफिशियल नमस्कार ताई. नमस्कार नीलू दादा, नमस्कार. सचिन महाडिक लाईक डन, थँक्यू दादा. इथं जर नवीन कोणी असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हला आपण अनोळखी नसू. ताई तुमचे लय आभार मानतो, तेवढे आम्हाला सपोर्ट करा. आणि आजच्या आज 100 करायचे. काय करायचे 100 ताई, नक्की सांगा मला काय 100 करायचे. तर आज माझंही टार्गेट आहे 100 लाईकचं. तर बघू पटापटा कोण लाईक करत आहे. आजच्या 1 तासाच्या लाईव्हला 100 लाईक झाले पाहिजे दादा ताई. तर पटापटा लाईक करा. हेमंत गोडके, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा. हेमंत दादा कसे आहात तुम्ही, कुठून बोलत आहात नक्की सांगा. विनोद कुमार सरगर नमस्कार दादा, नमस्कार. नीलू सॉन्ग लाईक डन, थँक्यू. अजून 90 राहिले आहेत लाईक. पटापटा लाईक करा प्रत्येकाने. विनोद कुमार जय भीम, जय भीम. नमस्कार विनोद दादा, जय भीम दादा. विनोद कुमार हॅलो. विनोद कुमार सांगा आपण कुठून. आम्ही महाराष्ट्र, कोकण, सिंधुदुर्ग. प्रज्ञेश पाळे, आर यू जस्ट लाईक गोलो मोलो, थँक्यू. पूजा रोशन गुडेकर ब्लॉग. हॅलो पूजा ताई, नमस्कार. राधे कृष्ण हॅलो. संतोष शिंगळे कुठे राहता काकू. आम्ही आहोत कोकणातून बाळा. अनुज भक्ती सगळ्यांना सांगा ना सपोर्ट करायला आणि जॉईन करायला. मी रिटर्न करतो की मी तुमची पिन लावते. या भक्ती अनुज आहेत त्यांना प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. या पण नवीन बिगनर आहेत त्यांना प्लीज सपोर्ट करा सर्वांनी. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर पटापटा लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आजचा 100चा टार्गेट आहे. रीना श्याम शर्मा व्लॉग हॅलो रीना दीदी कैसे हो आप. नीलू सॉन्ग ऑफिशियल मी लाईव्ह नाही घेत. ओके दादा तू लाईव्ह नाही घेत का. ओके ओके. नमस्कार मंगल गोडेकर. नमस्कार मंगलताई कशा आहात तुम्ही. मंगल लाईक केलं, थँक्यू मंगलताई. हेमंत गोडेकर मी अक्कलकोट आहे. तुम्ही कुठल्या. मी कोकणातून आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातून. वाव तुम्ही अक्कलकोट स्वामी समर्थांच्या जवळ राहता. खरंच तुम्ही खूप भाग्यवान आहात दादा. भक्ती अनुज सबस्क्राईब करायचे 100. ओके तर होतील ताई होतील. पेशन्स धरा तुम्ही आणि मेहनत करा. तुमच्या चॅनलवरसाठी नक्कीच पूर्ण होती. अनिकेत लाड चला लाईक करा दीदीच्या लाईव्हला. अनिकेत दादा थँक्यू सो मच तुम्ही बोलल्याबद्दल. तुमची पिन पण मी टाकते. एकच पिन टाकू शकतो वाटतं. तर मंगल गोडेकर शुभ दुपार. झालं का जेवण सर्वांचं. नाही होतं आमचं जेवण लेट असतं, म्हणजे बनवतो पण लेट खातो. मुलं लवकर जेवतात. पूजा रोशन गोनेकर ब्लॉग हॅलो पूजा ताई कशा आहात. पटापटा लाईक करा सर्वांनी आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. श्री स्वामी समर्थ अभिजित शॉर्ट. श्री स्वामी समर्थ महाराज की पाय लागू. राम राम जय कृष्ण हरी. ताई तू कशी आहेस. माझी मोठी बहीण आली आहे. ताई तुझं मनापासून स्वागत आहे. लाईक केलं, धन्यवाद अभिजित दादा, थँक्यू सो मच. श्री स्वामी समर्थ. प्रज्ञेश पायळे थँक्यू बोलली मी. आता हाईड करणार आहे परत तेच. नीलू ऑफिशियल सॉन्ग ऑफिशियल 100 लाईक टार्गेट. लाईव्ह करा पटापटा. ही कमेंट पिन कर. ओके तर आजचं 100चं टार्गेट आहे. प्लीज पटापटा सर्वांनी लाईक करा.
मंगल गोडगे, रामकृष्ण हरी, रामकृष्ण ताई, कबिलीश्वर ताई, मी तुम्हाला सब केले आहे आणि ताई व्हिडिओ कमेंट केली आहे. थँक्यू दादा, थँक्यू सो मच अभिजित दादा. तू व्हिडिओ पहा माझे, तुला खूप आवडतील. मंगल गोडेकर, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मंगलताई, श्री स्वामी समर्थ. इथं कोण नवीन असेल तर प्लीज पटापटा लाईक करा आणि सबस्क्राईब करा. भक्ती होईल तेवढ्या सगळ्यांना सांगा, हात जोडून विनंती करतो सपोर्ट करायला आणि जॉईन करायला. हो ताई, भक्ती अनुजताई, मी सर्वांना सांगितलं आहे तर प्लीज काळजी करू नका. माझ्या लाईव्हला रोज येत जा आणि मी तिथं सांगत जाईन. पण दर 2 मिनिटांनी मी नाही ना सांगू शकत ताई, तुम्ही पण समजून घ्या ना. तर मी सर्वांना सांगितलं आहे आणि मग तुम्ही सांगताय ना, त्यामुळे सगळं वाचतायत. आणि प्लीज सर्वांनी, या ताईंच्या भक्ती अनुज हे चॅनल आहे तर प्लीज तिथं जाऊन सबस्क्राईब करा त्यांना. संजीव रावत, आप सभी को जय श्री राम. संजीव रावत दादा, आप सभी को भी जय श्री राम. GLCF, हॅलो. सिद्धू पाटील, छान दिसते, थँक्यू. नीलू सॉन्ग, हर हर महादेव, हर हर महादेव. नीलू दादा, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. राधे राधे. मनोज पवार, हरिओम नमः शिवाय. मनोज दादा, हरिओम नमः शिवाय. हेमंत गोडके, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय दादा. नीलू सॉन्ग ऑफिशियल, हर हर महादेव. चला सगळ्यांनी, मनोज पवार, सगळ्यांनी पटापटा लाईक करा. ताई साहेबांचा टार्गेट आहे 100 लाईक, 100 लाईक पाहिजे. पण 11च्या पुढे जातच नाही आहेत लाईक आता. तर पटापटा सर्वांनी लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज लाईव्हला जॉईन व्हा. करशन भाई कोतिया, हॅलो करशन भाई कोतिया दादा. करशे भीमी कोतिया, जय भीमजी. बाळू शिंदे, जय महाराष्ट्र दादा. दारडे सुनील, जय भगवान, जय गोपीनाथ कृष्ण म्हणा. जय भगवान, जय गोपीनाथ कृष्ण, गोपीनाथ. दारडे सुनील, भैया आप नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करो और लाइक करो चैनल को. डबल टैप करके लाइक, ऐसे स्क्रीन को डबल टैप करके लाइक किया जाता है, तो जल्दी जल्दी लाइक करो. मला पण सपोर्ट करा ना. हो, मी तुम्हाला पण सपोर्ट करते ताई. माझ्या चॅनलवर जाऊन माझे व्हिडिओ पहा आणि प्लीज एक जेन्युअल 2 कमेंट करा. मी तुम्हाला त्यानुसार हे करते, सपोर्ट नक्की करते. राहुल पागरे, हॅलो राहुल दादा. जय भगवान, जय गोपीनाथ, जय गोपीनाथ, जय गोपीनाथ, जय गोपीनाथ. राहुल पागरे, थँक्यू राहुल दादा. बिरजू ब्लॉगर, हॅलो. शंकर, बाळू शिंदे, कुठून आहे ताई? हां, हो बंद, हो दीदी सांग. राधे राधे. दीप सिंग, बाळू शिंदे 12 नंबरला डन. थँक्यू बाळू दादा. अफार, हम जिंदगी के हर लड़ाई में मुस्कान से अड़िग खड़ा बनी, तलवार से बाच गईल बानी, बाकर तोहार मुस्कान पे कट गईल बानी. धन्यवाद जो भी लिखा है. दराडे सुनील, जय भगवान, जय गोपीनाथ म्हणा. जय गोपीनाथ, जय भगवान. मला पण सपोर्ट करायला सांगा सर्वांना. हो ताई, आताच मी तुम्हाला सांगितलं, पूजा रोशन गोनेकर ब्लॉग, मी त्यांना सर्वांना सांगितलं की या ताईंना मदत करा सपोर्ट करून. जीवनाच्या प्रत्येक लढाईत आम्ही हसतमुखाने खंबीर उभे राहिलो आहोत. मी तलवारीपासून वाचलो पण सिद्ध हनुमान मंदिर सिहोर. हे क्विट सिस्टर जी, नमस्ते. नीलू सॉन्ग, राधे राधे. कहाँ से हो आप? महाराष्ट्र. नीलू सॉन्ग, राधे राधे. उज्ज्वल, मला सुद्धा. हो उज्ज्वल ताईंना पण सपोर्ट करा. तुमच्या चॅनलचं नाव सांगा उज्ज्वला ताई. मंगेश तेरी, हाय ताई. हॅलो मंगेश. नीलू सॉन्ग, पटापट लाईक करा. इथं लाईक करत नाही आहेत, पटापटा लाईक करा.
नीलू सॉन्ग लाईक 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 पटापट लाईक करा. नीलू थँक्यू. माझं इथं तोंड दुखते म्हणून तू सांगतोस. थँक्यू सो मच. थँक्यू सो मच. तर इथं चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज पटापटा लाईक करा. 100 लाईकचं टार्गेट आहे, तर प्लीज आज 100 लाईक्स तुमच्यापासून मिळालेच पाहिजे. तर पटापटा लाईक करा. माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची माणसं साधी भोळी. हे यूट्यूब चॅनल आहे आणि या यूट्यूब चॅनलमध्ये मी कोकणातले व्हिडिओ टाकते. तर तुम्हाला सांस्कृतिक व्हिडिओ तसेच कोकणाबाहेरचेही टुरिस्ट प्लेस तुम्ही पाहू शकता जाऊन, आणि छान छान शॉर्ट्स पण टाकते, तर तुम्ही नक्की जाऊन पहा. तर पटापटा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आर्यन पाटील न्यू जॉईन. नमस्कार. स्वागत आहे माझ्या चॅनलवरती कोकणची माणसं साधी भोळी. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केला आहात आणि सबस्क्राईब करा आणि लाईक पण करा. एन पाटील दादा तुमचं 15वं लाईक मला असायला पाहिजे. डायलॉग फॅक्टरी हाय ताई. हॅलो नमस्कार. माझं नाव नॅन्सी. ओके छान आहे तुझं नाव नॅन्सी. नीलू सॉन्ग राधे राधे. सर्वांना राधे राधे. राधे श्याम राधे श्याम. नमस्कार. मला सांगा कोणी कांतारा नवीन आलाय पिक्चर कांतारा 2 पाहिलाय का? कोणी पाहिला असेल तर मला पटापटा कमेंट करा. नीलू सॉन्ग श्री समर्थ. थँक्यू ताई. एन पाटील नॅन्सी नॅन्सी नाही एन पाटील थँक्यू. थँक्यू सो मच 15वं लाईक केल्याबद्दल. नीलू सॉन्ग राधे कृष्ण राधे कृष्ण. तर पटापट लाईक करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला. कोकणची माणसं साधी भोळी हे आपल्या चॅनलचं नाव आहे. हॅलो रोशनी. वेलकम. लाईक डन. 16ला रोशनीने लाईक केलं आहे. आता 17ला कोण लाईक करतंय? 17वं लाईक कोणाचं येते ते मला पाहायचं आहे. पटापटा 17मध्ये लाईक करा. 17 नंबरला लाईक करा. रोशनी गोसावी आज लेट झालो जेवक तुका होय गो कामच संपाक नाही होती आणि आज शनिवार ना त्यामुळे मुला घरात असली की कामं होणच नाही पटापटा. त्यांची भांडणं सोडवत टाइम जाता माझं. नीलू सॉन्ग रोशनीताई नमस्कार. रोशनीताई नमस्कार बोलतोय. वाव 17ला कोणी लाईक केलंय मला नक्की सांगा. 17ला लाईक कोणी केलंय? रोशनी तू केलंस का 17ला लाईक? काय जा आंघोळ करून दे. आज रोजची कोण नाही होय वाटतं. आज रोजची कोण नाही. मानसी पण खयोग नाही. देवेश नाही. कोणीच नाही आज. परत निलेश आहे ना. परत दिव्याची मम्मी पण नाही. 2 दिवस तर कोणच नाही. उमेश मोकाक्षी नमस्कार दादा. नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. राधे राधे. उमेश दादा नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा. 18वं लाईक तुमचं पाहिजे. 18 नंबरला लाईक तुमचं पाहिजे दादा. उमेश दादा लवकर 18 नंबरला लाईक करा. मिस्टर मोन दीदी 500 रुपीज़ दे दो गर्लफ्रेंड के साथ घूमने जाना है. पहले लाइक करो फिर देती हूँ और सब्सक्राइब करो मुझे. फिर मेरा चैनल मोनिटाइज हो जाएगा तो सबको दे दूंगी. अक्षय शिंदे नमस्कार अक्षय दादा. उमेश मोकाक्षी जेवण झालं का? नाही दादा जेवण बनवलंय. जेवायचं आहे. अक्षय शिंदे हाय. कशी आहे? छान आहे. हाय रोशनी गोसावी. पूजा रोशन म्हणतात. अक्षय शिंदे थँक्यू. लाईक करा पटापटा सर्वांनी. 100चं लाईक टार्गेट आहे. रवींद्र चौगुले नमस्ते ताई. कुठून बोलत आहात तुम्ही? रोशनी म्हणते नीलू दादा नमस्कार म्हणते.
तर रवींद्र दादा म्हणतात कुठून? मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा. श्री स्वामी समर्थ दादा. पवार लक्ष्मी, मी लाईक केलंय. माझी मोठी लेक पवार लक्ष्मण, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. माझे गाव वातवळी. मी इथून शेतकरी आहे. तुम्ही कुठून बोला सांगावं दीदी. तर दादा मी आहे कोकणातून, महाराष्ट्रामधून, कोकणातून आहे मी, तळ कोकणातून. तर मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे. माझं कोकणची माणसं साधीभोळी हे चॅनल आहे. कोकणातले व्हिडिओ आहेत तुम्ही, आणि कोकणाबाहेरचेही आहेत, टुरिस्ट प्लेस टाकले आहेत, तुम्ही तिथं जाऊन नक्की भेट द्या. एन पाटील, रोशनीताई मी आर्यन. हॅलो आर्यन. रोशनी तुला आर्यन हाक मारतोय. अक्षय शिंदे, मस्त दिसते, थँक्यू. रोशनी गोसावी, हाय पूजाताई. तर नवीन जर असाल तर पटापटा लाईक करा. 18 लाईक झाले आहेत. 19ला आता बघू कोण लाईक करतंय. उमेश मोकाक्षी, थँक्यू दादा तुम्ही लाईक केल्याबद्दल. अक्षय शिंदे दादा लाईक करा पटापटा. अक्षय दादा तुम्ही काय माझी कुंडली काढणार आहात का? तर मला सांगा तुम्ही पण की माझं चॅनल मॉनिटाईज कधी होणार. ताई लाईव्हला कधी चालू करता? रोशनी ताई लाईव्हला दुपारचे 3 वाजता चालू करतात. अमोल रोकडे, हॅलो अमोल दादा नमस्कार. साईल पालकर, हॅलो साईल दादा नमस्कार. मनी अंबादास हॉटेल काय आहे हे? रोशनीताई लाईव्ह कधी येणार? रोशनीताई 3 वाजता येते. माझं 2 वाजता संपतं लाईव्ह, आणि रोशनीताई 3ला येते. तर सर्वांनी तिच्याही लाईव्हला जा. तर इथं नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा. कोकणची माणसं साधी भोळी. 19 नंबरला लाईक करा पटापटा. हाय सुजल, हाय ताई साहेब. सुजल दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. रोशनीताई एक्झिट घेतली असणार, काहीतरी काम आलं असेल, येईल ती थोड्या वेळाने लाईव्हला. ओके सुप्रियाताई कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? रोशनी गोसावी 3 वाजता येणार लाईव्हला मी. हो रोशनीताई 3 वाजता येते. सुजल म्हणताय ताई जेवण झालं का? हो जेवण झालंय, पण जेवायचं आहे. रोशनी गोसावी आली. रोशनी आली. सुनील डोंगरे, जय महाराष्ट्र. पटापटा सर्वांनी लाईक करा आणि सबस्क्राईब करा. डबल टॅप करून लाईक करा आपल्या चॅनलला. साहिल पालकर, हो मुलं वगैरे छान आहेत ना? लिओदास क्रिश, जय शिवराय, जय शंभूराजे. जय शिवराय दादा, जय शिवराय, जय शंभूराजे. तर इथं कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. आणि मला मगाशी उत्तर नाही कोणी दिलं की कुणी उत्तर नाही मला दिलं की मी विचारलेलं आशा टोळे कुठून बोलता है? मी कोकणातून बोलते. सुजल म्हणतात 1 मराठा लाख मराठा. हो दादा नमस्कार, छान बोलता. साहिल पालकर, मुले बरी आहेत का? हो ताई बरी, मुला बरी असत. तुम्ही कशी असा? दादा वगैरे बरे असत ना? साई पालकर ही ताई पण कोकणातली आहे, माझी फ्रेंड आहे. निलेश दादा, ही बघ ही साई पालकर ताई आहेत ना, तर त्या पण कोकणातून आहेत. नमस्कार निलेश दादा. लिओदास, प्रश्न काय होता? प्रश्न असा होता की कांतारा 2 कोणी पाहिलाय? हल्लीच तो रिलीज झाला 2-3 दिवसापूर्वी. तर कोणी पाहिलाय, कसं आहे मला प्लीज सांगा. कोणी पाहिला त्यांनी मला हात वर करा. आशा कोटळे, नागपूर में बोलते हो? नागपूर से बोलते हो? ओके, आप नागपूर से बोल रहे हो. नमस्कार. पूजा रोशन गोनेकर ब्लॉग. रोशनी गोसावी ताई ओळखले का? रोशनीताई बघा, तुम्हाला या पूजाताई म्हणतायत ओळखले का? तुम्ही त्यांच्या लाईव्हवर गेला असाल तर छान 20 लाईक झालेले आहेत.
आम्ही बरी असो, दादा पण बरे असो. ओके, भारी भारी ताई. जेवण वगैरे झाला, जेवण झाला. हो, ओळखलं पूजाताई, मी काल सबस्क्राईब केलं तुम्हाला. ओके, छान. आणि माझ्या पूजाताई, माझ्या चॅनलवर जरी नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि 21 नंबरला लाईक करा पटापटा. साई बलकर नाही अजून. ओके. तर कांतारा कोणी बघले की नाही? कांतारा कोणी पाहिलंय? नवीन मूवी लॉन्च झाली आहे ती. निलेश म्हणते कांतारा 2 नाही ग. कांतारा कंतरा बॉलिवूड बनला आहे आता, तो रिलीज झाला आहे. कंतारा म्हणजे त्याचाच व्हर्जन आहे ना. मी पाहिला, एकदम भारी आहे कंतरा, फक्त डोळे उघडून बघावं लागतं. लिओ दास सांगतायत. ठीक आहे, मला पण पाहायचं आहे, कारण फर्स्ट मी पाहिलेला, खूप आवडलेला, मुलांना पण माझ्या खूप आवडलेला. अंगावर काटा आलेला स्टार्टिंगला त्या पिक्चर पाहताना. पूजा रोशन गोणेकर ब्लॉग लाईक केलं, थँक्यू. 21 नंबरला पूजाताईंनी लाईक केलंय. नीलू सॉन्ग राधे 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 राधे, राम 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 राम. कांतारा 2 नाही आहे तो. असं का? कांताराच आहे ना, कांतारा 2 नाही आहे, कंतारा आहे. ओके ओके, म्हणजे नाव चेंज केलंय. नीलू संग राधे कृष्ण. मयूर शिंदे बारामती. श्री स्वामी समर्थ ताई. श्री स्वामी समर्थ दादा. मयूर दादा, नवीन असाल दादा तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करून लाईक करा, जेणेकरून उद्याच्या लाईव्हमध्ये आपण अनोळखी नसू, सर्वजण एक यूट्यूब फॅमिलीचे मेंबर असू. आनंदारो पोवार हॅलो, नमस्कार. ट्विस्ट खतरनाक आहे मूवीमध्ये. हा, मला ते तसले ट्विस्ट पाहायला आवडतंच. मला तर सस्पेन्स मूवी कोणाला पाहायला आवडते नक्की मला सांगा. आता माझा दुसरा प्रश्न आहे, सस्पेन्स मूवी पाहायला कोणाला आवडतं? वॉर्म्स झोन म्हणतं श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा. निलेश कोयंडे, अरे पार्ट 2 नाही आहे. ओके ओके, पार्ट 2 नाही आहे, मग ह्याच्यात नवीन काहीतरी व्हर्जन असणार. मग प्रमोद कुंभार, हाय, कशा आहात आपण? प्रमोद दादा, आम्ही मस्त आहोत. नमस्कार तुमचं पुन्हा एकदा लाईव्हसाठी. भाई दादा, इथं जात धर्म नको विचारू दादा, कारण माणुसकीच हीच जात आहे आणि हाच धर्म आहे. तर प्लीज असे मेसेज नका करू जाऊ. साहिल पालकर. दुर्वा विचारते खुशी कशी आहे? दुर्वा, खुशी खूप छान आहे. स्कूलला जाते ती, आता LKGला आहे. मी सुशांक UPW. होली सब्सक्राइब, थैंक यू सुशांक दादा. और जब आप नए हो चैनल पे तो लाइक करना. और पिलू सांग, जात धर्म विचारू नये. हां, खरं आहे, जात धर्म नका विचारू. इथं माणुसकीच हाच चांगला धर्म आहे आणि हीच जात आहे असं मला वाटतं. मिस्टर सुशांक, हॅलो सुशांक दादा, नमस्कार. चिक्का संजीवेह, नमस्ते दादा. संतोष साळुंके, हेलो नमस्कार. इधर जो यहाँ पे जो नए हैं वो प्लीज़ सब्सक्राइब करें जाकर चैनल पे, और लाइक करें डबल टैप करके स्क्रीन पर. AS मस्के, हेलो नमस्कार. 100चं टार्गेट आहे. पटापटा सर्वांनी लाईक करा, पटापटा लाईक करा सर्वांनी. जय भीम, जय संविधान. तर पटापटा लाईक करा. नीलू सॉन्ग, जय बजरंग बली, जय बजरंग बली. तुम्ही नवीन आहात ना लाईव्हमध्ये? बोलण्यावरून वाटत आहे. हो दादा, माझं
चॅनलचं लाईव्ह मी हल्लीच 10-15 दिवसापूर्वी चालू केलं. तर काही चुकत असेल तर नक्की मला समजून घ्या, सपोर्ट करा. योदास क्रिश, निलेश कोंडे, पहिला कंतारा साऊथवाल्यांनी बनवला होता ना, आता त्याचं कॉपी करून बॉलिवूडवाल्यांनी बनवला. लाईक झिंगाट, असं आहे. अरे देवा, मला वाटलं त्याचा 2 पार्ट आला आहे, पण मला बॉलिवूडचे पिक्चरच आवडत नाही. कॅन्सल. पण ती स्टोरी आहे का? ती स्टोरी आहे का त्या कंतारामध्ये? म्हणजे जी पहिली झाली ती स्टोरी आहे का? शब्दांचा प्रवास, नमस्कार. खूप दिवसांनी तुम्ही आमच्या लाईव्हला आलात. शंभर लाईक्स टार्गेट आहे. पटापटा लाईक करा. 23च झालेत अजून. निलेश कोणते, मी ट्रेलर बघितला, मला तर नाही आवडला, तू बघून घे ट्रेलर. ओके, मी ट्रेलर बघते, कारण मला वाटलं की त्याचा पार्ट 2 आलाय, कारण पार्ट 1 खूप छान होता. पण बॉलिवूडचं मला अजिबात नाही आवडत. एखादा साऊथ पिक्चर असेल तर मला खूप बघायला आवडतं. लिओदा क्रिश म्हणतोय, कोण म्हणेल म्हणल निलेश दादा प्रोड्युसर तेच आहेत, हंबळे फिल्म्स, आणि हा रिमेक नाही आहे, फ्रेश स्टोरी. ओके, मग पाहायला आवडेल मला. फ्रेश स्टोरी असेल तर आवडेल. जर त्याचाच म्हणजे मागचाच पिक्चर बॉलिवूडवाल्यांनी जर केला असेल तर नाही आवडलं असता. पण त्याचाच रिमेक आहे तर ठीक आहे. लाईक करा पटापटा. लाईक वाढत नाही आहे. इथं 27 जण लाईव्हला आहेत, पण लाईक 23च आहेत. पटापटा करा. कशा आहात प्रीतियाताई? मी छान आहे. तुम्ही कशा आहात? प्रवास शब्दांचा नक्की सांगा. खूप दिवसांनी लाईव्हला आलात तुम्ही. लाईक करा पटापटा. डबल टॅप करून लाईक करा. कोकणातलं कोण असा की नाही आज इथं? कोकणातलं कोणच नाही आहे काय? एक निलेश दादा असा. कोकणातला कोण असा इथं नक्की पटापटा. मी रोशनी गोसावी, मी असं. रोशनी गोसावी, आणखी कोण कोण असा? रोशनी गोसावी असा, पण बाकी अजून कोण कोण असा नक्की कमेंट करून सांगा. निलेश कोणते, स्टोरी पण 70% सेम वाटली रे LIO ट्रेलरमध्ये. मे बी आय एम रॉंग. ओके, बघूया. सुनीता जानकेवाड, नमस्कार सुनीता ताई. क्रिश बोलतो, ट्रेलर बघून मूवी कसं जज करता येईल भाऊ? त्यासाठी बघावी लागते. नाही, थोडाफार अंदाज येतो ना दादा ट्रेलरनुसार. बघू, आधी मी ट्रेलर बघते आणि मग ठरवणार मूवी बघायला जायचं की नाही ते. माझ्या भावाने पण बघितली, त्याला विचारायला पाहिजे त्याला कशी वाटली. क्रिश दादा, तुम्हाला छान वाटली का? आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा पटापटा. आणि नवीन आता कोणता पिक्चर लॉन्च झालाय प्लीज मला सांगा, म्हणजे जो बघण्यालायक आहे. दशावतार पाहिला कोणी? दशावतार पाहिला का? थँक्यू. आपले 25 लाईक झालेले आहेत. आता 75 बाकी आहेत, तर पटापटा लाईक करा. दशावतार कोणी बघितलो?
सदा देवलेकर. हॅलो नमस्कार दादा. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. रोशनी म्हणते दशावतार मूवीमध्ये माझ्या माहेरचा शूटिंग आहे. कुठे आहे ग तुझं माहेर, नक्की सांग. रोशनी कोसाई. पोलीस स्टेशन म्हणून दाखवले. ती आमची मराठी शाळा आहे. सिंधुदुर्ग मधलं. राजपूत धनवंशी. धनश्री राजपूत. तुम्ही खूप सुंदर आहात. आहे. थँक्यू सो मच छान कॉम्प्लिमेंट दिल्याबद्दल. निलेश कोंडे. बहीण गेली होती बघू दशावतार पैसे. मचिंदर पैठणे. हॅलो मचिंदर दादा नमस्कार. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. रोशनी गोसावी. धामापूर. ओके धामापूरची आहे शूटिंग. गाव कुठे तुमचं? कोकणातले दादा आम्ही. दादा जरा नीट कमेंट करा. मला उगा तुम्हाला हाईड करावं लागतं मग अशा माणसांना. मंगेश देव. हॅलो हाय. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा पटापटा. स्वप्नील निर्भवने. हॅलो स्वप्नील दादा नमस्कार. मंगेश देव कसे आहात? छान आहोत दादा. तुम्ही कोकणात कुठे? कोकणात सिंधुदुर्ग जिल्हा दादा. पेंडूरमधलं पण शूटिंग आहे. ओके भारीच. लिओदास. मराठी जोडीला ओळखता का? मराठी जोडीला ओळखता का? एक आहे वाटतं मराठी जोडी म्हणून चॅनल आहे ना दोघांचं. असं दाढीवाले आहेत दादा वाटतं ते. काय झालं त्यांचं? लक्ष्मण शेकडे. हॅलो हॅलो. सिंधुदुर्गात कुठे? सडा देवलेकर. सिंधुदुर्गातच प्रॉपर आहोत दादा आम्ही. अभिजित शॉर्ट्स. ताई मला अरे तुरे कर प्लीज. ताई पर्सनल गोष्टी सांगू नका प्लीज. संदीप माकडे म्हणजे काय अभिजित दादा? मला कळलं नाही नक्की तुला काय म्हणायचं आहे ते. हां पर्सनल गोष्टी विचारू नका, मी कुठे राहते वगैरे असं म्हणायचं आहे का? संदीप मनगडे. हॅलो संदीप दादा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून डबल टॅप करा. हो हो मी नाही पत्ता सांगत माझा. थँक्यू अभिजित दादा. संदीप मंगडे. हॅलो नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मुंबईला कधी येणार? मुंबईला माझं येणं जाणं होतच नाही पण बघू वेळ भेटेल कधी तर पटापटा सर्वांनी लाईक करा. रोशन त्यागी. रोशन दादा तुम्ही असे प्रश्न विचारू नका दादा प्लीज. मग मला हाईड करावं लागतं. प्रीतम नार्वेकर. हॅलो प्रीतम दादा नमस्कार. ताई कशाबद्दल? थँक्यू. नाही तू मला एक छान सजेशन पण दिलंस आणि सपोर्ट पण आहे तुझा म्हणून मी तुला थँक बोलली अभिजित दादा. सदा देवरकर. मी पण सिंधुदुर्ग जिल्हा आहे. गाव सांगा दादा. गाव नाही सांगू शकत ना इथं लाईव्हमध्ये. तुमचं गाव नक्की सांगा मला. अजय लवर. ओके अजय लवर म्हणतात सिंधुदुर्गामध्ये माझी गर्लफ्रेंड आहे, एक्स गर्लफ्रेंड आहे. ती आता बोलत नाही. अरे बापरे आता काय करायचं? कुठे शोधायचं सिंधुदुर्गात दादा? अभिजित ताई माझा भाचा आणि भाजी कुठे गेले आहे? त्यांचं आता खेळणं चालू आहे. अभ्यास झाला त्यांचा 12-12:30 आता खेळत आहेत. चंदर कुमार झा. जय श्री कृष्ण. जय श्री कृष्ण. चैनल पे नए हो तो प्लीज़ सब्सक्राइब करना और डबल टैप करके लाइक करना.
चंदन कुमार झा, भगवान जी करे आप लोग हमेशा खुश रहो और हमेशा मुस्कुराते रहो, जय श्री कृष्ण. चंदन दादा नमस्कार, थँक्यू सो मच. अभिजित शॉर्ट, ताई मी तुला अरे तुरे केले चालेल का? हो हो चालेल नक्कीच. पण मला हे असे क्वेश्चन आवडत नाही जे मगाशी वरती आलेले, म्हणून मी त्यांना सांगितलं की प्लीज असं विचारू नका, नाही तर फुकटचं मग हाईड करावं लागतं है ना अभिजित दादा. तर 26 लाईक झाले आहेत, तर पटापटा लाईक करा, लाईक करा. इथं नवीन कोण असेल तर लाईक करा, जो नए है वो प्लीज सब्सक्राइब करना. चंदन कुमार झा, जय श्री कृष्ण, जय श्री कृष्ण दादा, सबको जय श्री कृष्ण. ताई ओके अभिजित, मी तुला अरे तुरे करू शकते, थँक्यू सो मच. गणेश शिंदे, जेवण झालं का? हो गणेश दादा जेवण झालंय, जेवायचं आहे. तुमचं स्वागत आहे लाईव्हला. तर प्लीज सबस्क्राईब करा नवीन असाल तर, आणि डबल टॅप करून लाईक करा चॅनलला. अजित चेंदवनकर, अजित दादा नमस्कार. कोकणची माणसं साधी भोळी या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कोकणातले व्हिडिओ आहेत माझ्या चॅनलवर, नक्की जाऊन ते पहा आणि एक दोन जेन्युअल कमेंट करा मला कसे वाटले व्हिडिओ त्याबद्दल. शिवाजी धरडे, नमस्कार शिवाजी दादा, तुमचं स्वागत आहे चॅनलला. अभिजित शॉर्ट, ताई मला ब्ल्यू देऊन ठेव. ओके, पण ब्ल्यू कसा देतात हे मला माहिती नाही आहे. मी बघते आणि कसा देते ते, म्हणजे व्हिडिओ बघते आणि सांगते. मी अजून ब्ल्यू कसा म्हणतात ते माहिती, पण ब्ल्यू कसं देतात हे मी पाहिलं नाही. मी ब्ल्यू बघते कसं देतात ते. तुला माहिती असेल तर मला सांग. विलास काकडे, हॅलो विलास काकडे, नमस्कार. परशुराम गोडवे मनसे, जय महाराष्ट्र, जय शिवराज, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र दादा. शॉर्ट्स, अभिजित शॉर्ट, ताई एक नंबर व्हिडिओ आहे. कुठला आवडला तुला नक्की सांग मला. नामदेव देसाई, हाईड. रोशनी केलं मस्तपैकी हाईड. नाव घेऊन हाईड करायचं भिकाऱ्या माणसांना. हा सेटिंग मध्ये जाऊन, सेटिंग कुठे येतो? हा म्हणजे पिन वगैरे करतात ते का? जेवण काय आजचा? जेवण आज सिंपल बनवलं आहे. कांदा टोमॅटो घालून फोडणीचा भात. आम्हाला खूप आवडतो कोकणातल्या माणसांना फोडणीचा भात. अगोदरच्या काळी जेव्हा रात्रीचा भात उरला असला की सकाळच्या नाश्त्यामध्ये कांदा घालून, कांदा आणि लसूण, हळद, मिरची पूड घालून तो फोडणीचा भात बनवला जायचा. तर तसं मी बनवते. मला खूप आवडतो, मुलांनाही आवडतो. कधीतरी असं लाईट जेवण खावंसं वाटतंय. पाणी पी ग, खूप वेळ झाला लाईव्हला बोलतेस. पाणी नाही पिलंस. पिते. अभिजित, रोशनी ताई तुम्ही कसे आहात? तुम्हीच मनापासून स्वागत आहे, मी लाईक केलं आहे. ओके रोशनी ताई, जेवण काय आजचं सांगितलंय दादा. जेवण आज फोडणीचो भात. सुमित क्रेझी स्टार, कुठून आहात तुम्ही? कोकणातून दादा. ताई माझं पण चॅनल आहे, सांग प्लीज. अभिजित शॉर्ट्स, हेच आहे का तुझ्या चॅनलचं नाव? तर ह्या अभिजितचं चॅनल आहे, प्लीज त्याला जाऊन सपोर्ट करा.
आम्ही सर्व इथं बिगनरच आहोत, की नवीन स्टार्ट केलं आहे आम्ही यूट्यूब चॅनल चालवायला. तर नक्की तुम्ही जाऊन अभिजित, रोशनी गोसावी यांना मदत करा, सपोर्ट करा. मी मस्त आहे. अभिजित दादा तुम्ही कसे आहात? सुमित क्रेझी नवीन चॅनल आहे तुमचे ताई? हो दादा, नवीन चॅनल आहे माझं. व्हिडिओ टाकते. आता मी लाईव्ह सुरू केलं आहे, तर नक्की माझ्या लाईव्हला जॉईन व्हा तुम्ही आणि सबस्क्राईब करा. 30मध्ये 30 लाईक झाले आहेत. आता अजून 70 लाईक बाकी आहेत, तर पटापट लाईक करा. सदा देवळकर ऋतिक सोनवणे हे ताई. हॅलो ऋतिक. अभिजित शॉर्ट. रोशनी ताई मला अरे तुरे कर की प्लीज. ओके. सदा देवलकर काय म्हणताय दादा? नवरी लाईव्हर लाईन म्हणजे काय? अभिजित शॉर्ट. रोशनी ताई. गुड्डू कुमार. गुड्डू कुमार सिंह बोलते, आज मैं बहुत खुश हूँ कि आपकी दुआ से क्यूसी इंजीनियर से टीपीआई बन गया. आपकी कृपा से ही बना रहे. नमस्कार भैया, आपको कॉन्ग्रेचुलेशंस. आपकी ऐसी ग्रोथ हो, करियर में आप ग्रोथ करो. नमस्कार. सिंगर नारायण यादव. नमस्कार. जय श्री राम ताई. ऋतिक सोनवणे. कुठून आहात तुम्ही ताई? मी आहे कोकणातून दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. रोशनी गोसावी. दादा आम्ही कोकणातून आहोत. आम्ही सर्वांनी आहो म्हणतो दादा म्हणून सो सॉरी. लक्ष्मण धते. जय महाराष्ट्र ताई साहेब, जालना जिल्हा. वाव दादा, तुम्ही जालन्यातून आहात. नमस्कार. कोकणची माणसं साधी बोळी आहेत चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लाईक करा डबल टॅप करून. सुलक्षा झलमा. सुलक्षा नमस्कार. शरारती बच्चा. हॅलो. सुमित क्रेझी स्टार. ताई काही लोक खराब कमेंट करतात. एखाद्या चांगल्या ज्यांना तुम्ही ओळखता त्यांना ब्ल्यू दे, म्हणजे ती कमेंट डिलीट करता येतील. ओके रोशनी, मी तुला ब्ल्यू देते बघ. आल्या जाऊ नकोस तू, माझ्या लाईव्हला राहा आणि हे कर. आता मला कळलं लाईव्ह हे कसं द्यायचं ते ब्लू. Can manage block words and change them. रोशनी, मी तुला ब्ल्यू दिलंय बघ. मला वाटतं तेच मॉनिटेटर म्हणून आहे, मॉनिटर म्हणून. हो दादा, ब्ल्यू दे म्हणजे तेच देतात ना, मॉनिटर म्हणून एक ऑप्शन असतो ते. रोशनी, मी तुका ब्ल्यू दिलंय. घाणेरडे कमेंट दिले की वाईट कमेंट असतील, निगेटिव्ह कमेंट, तर प्लीज त्यांका हे कर. रोशनी ताई माझी फ्रेंड आहे, मी तिला ब्ल्यू देते.
का जाणार तू माझ्या लाईव्हमधून? नको ना जाऊ, थांब थोडा वेळ अजून, 10-20 मिनटं थांब. तुमचे व्हिडिओ तुमचे खूप व्हिडिओ आहेत. थँक्यू निलेश. ताई राग येणार नसेल तर एक विचारू का? हो दादा विचारा, नक्की विचारा. अभिजित शॉर्ट, हो ताई बरोबर गेली आहे, बरोबर ठीक आहे. ऋतिक सोनवणे, मी पुणेमधून आहे. सुरक्षा बोलतोय जेवलंय मी. अभिजित शॉर्ट, ताई मला पण देऊन बघ. ओके, आधी मी हिला देते. आणि काढायचा परत कसा? ओके कळलं. सुमित क्रेजी स्टार, रोशनीताई पण कोकणातूनच आहेत काय? हो हो, कोकणातूनच आहेत. माझी फ्रेंड आहे, कॉलेज फ्रेंड. रोशनी तू कुठे गेली आहेस? तुला मी दिलंय, तू हेच नाही करत. पवार विठ्ठल, नमस्ते. दीपक ननावरे, कसे आहात? प्रिया वहिनी, प्रीतिया वहिनी. भुजबळ, आमका ब्ल्यू मिळा खया. ब्ल्यू कसा देतलय? संतोषने गोसावी आहे. मग कर ना ग, जे बॅड कमेंट करतात त्यांना लगेच करून टाक हाईड. कॉमेडियन विठ्ठल, नमस्कार दादा. रामकृष्ण हरी. सुमित ताई, किती महिने झाले चॅनलला? म्हणजे चॅनल आधीपासूनच आहे, पण मी कधी व्हिडिओ नाही टाकलेले. तर गेल्या वर्षीपासून मी लॉंग व्हिडिओ वगैरे टाकायला सुरुवात केली. आता जानेवारीमध्ये एक वर्ष होईल. ओके, तुला लेट येतात का? दीपक नरवरे, पाऊस आहे का वहिनी कोकणात? कोकणात पाऊस आज नाही आहे, पण असतो मध्ये मध्ये. ओके, तुला पण देते. मराठी रेसिपी. हाय एव्हरीवन, हॅलो. सुमित स्टार, क्रेझी स्टार, चेक करत जा, मग वॉच टाईम वाढत आहे ना? हो, वाढतोय. संदीप भुजबळ, परी खयासा, परी असा जेवता कशाला? आणि कोकणात घाबरत गावचा नाव सांगू का तू? अरे दादा तसा नाही मी, नाव सांगत घाबर नाही. पण स्टार्टिंगला मका नाही सांगायचा. मी सांगेन, हळूहळू सांगेन, पण सध्या नाही सांगूचा. कारण म्हाका ह्यो लाईव्हचो एक्सपिरियन्स नाही. म्हाका मेन म्हणजे पहिलो तो म्हाका एक्सपिरियन्स घेवचो हा, की मी अजून इथं माझा नवीनच असं लाईव्हमध्ये येणार. आता 15 दिवस झाले. 15 दिवसात मी माझा पूर्ण गाव सांगू शकणार नाही, नाव गाव सगळं सांगू शकणार नाही. तर आणि कोणीच सांगू नये स्टार्टिंगला. तर माका असं वाटतं दादा, निलेश दादा, माझ्यामुळे माझ्या तालुक्याचा गावाचं नाव रोशन होय ही पुढची गोष्ट. आपण सध्या माका नाही सांगायचा, हळूहळू मी नक्की सांगेन माझ्या गावचं नाव. बाकी कसं काय नाही. हाय ताई, मी नाईस कोकणी लँग्वेज. थँक्यू. मराठी रेसिपी. ताई दापोली तिकडेच आहे ना? हो तिकडेच आहे, पण लांब आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून. शशिकांत ताई, माझं लक्ष आहे. ओके ओके थँक्यू दादा. अभिजित दादा थँक्यू. शशिकांत सावडे, हॅलो नमस्कार. सर्वजण नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. गंगदीप सिंग, हॅलो. छत्रपतीचा मावळा, दादा नमस्कार. पायल गोडविंदे, हाय ताई, नमस्कार पायल ताई. छत्रपतींचा मावळा, प्रियाताई रामकृष्ण हरी, थँक्यू. सौरभ मोरे,
होय मी कोकणातूनच असं की त्या काय कोईशा काय डाऊट येतं काय मी कोकणातला नाही आहे असा. छत्रपतींचा मावळा. सर्व ताई आणि दादांना नमस्कार, धन्यवाद. गंगदीप गंगादीप सिंग, गगन सॉरी सॉरी गगनदीप सिंग, गलत बोलती है, सॉरी सॉरी सॉरी. थँक्यू, सॉरी और वेलकम मेरे चॅनल पे आप आए हो. ताई कुठून बोलते? मी कोकणातून बोलते, सिंधुदुर्ग जिल्हा. विनायक बुरुंदे बुरुंगळे. मॅडम तुमचे नाव काय आहे? माझं नाव आहे प्रीतिया रोशनी गोसावी. नमस्कार. गगनदीप सिंग. सॉरी भैया. विनायक बुरंगळे. मॅडम तुमचे नाव आहे काय सांगा? छत्रपतींचा मावळा, पंढरीचा राजा. बरं पाटील दादा आहे. ओके. प्रवीण खोत. काय मॅडम? छान एकदम मजेत. बरा बरा. मग चालात घाबरून नाही रवायचा होय. आम्ही भाव हो. कोणाची हिंमत तुझा काय वाकडा करूची. बिंदास रवतो. मग तुका पण माझ्या लाईव्हवर बी येऊचा लागतला रोज. बिंदास बिंदास रवा. तुका मी ब्ल्यू देऊन ठेवतलंय रोज. तिया बघायचा. सौरभ मोरे. माझी बायको कोकणाची असा म्हणून विचारलंय. सौरभ मोरे. ओके. कोकणातली असा भारीच. मग तुका मस्त मस्त कोकणातला खाऊक भेटत असतला रोजच्या रोज. छत्रपतींचा नाव मावळा 36 नंबरला लाईक डन. रामकृष्ण हरी. थँक्यू दादा तुम्ही लाईक केल्याबद्दल. आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. पायल पायल म्हणतात ओ ओ आम्ही गेलो होतो गोव्याला तेव्हा सिंधुदुर्ग पाहिलं. वाव थँक्यू. कसं वाटलं ताई तुम्ही नक्की सांगा. सुमित क्रेझी स्टार. जेवण झाले तुमचे? हो जेवण झाले आहे, जेवायचं आहे. रोशनी गोसावी. निलेश दादा माझा लाईव्हला पण ये. अभिजित शॉर्ट्स कुठे गेलास तू बाबा? विनायक म्हणतात मॅडम तुम्ही 96 कुळी मराठा आहात का? मॅडम जय श्रीराम जय शिवराय. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. दादा नाही दादा प्लीज. इथं कोणीच मला माझी जात हे ते नको विचारू प्लीज. अश्विनी म्हणतायत राम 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 वहिनी. राम राम अश्विनी ताई. ओम ब्लॉग. हॅलो दीदी. हॅलो. निलेश म्हणते अगो ब्ल्यू बी काय नको. मी असोच सगळ्यांका पुराण उरतले. असा नाही रे. ललित. अरे निलेश तू माका सांगत नाही तू या नक्की खयलो असं कणकवलीतलो. ललिता शिवाने. ताई तुमचं गाव कुठलं? कोकण सिंधुदुर्ग ताई. सौरभ जिल्हा सिंधुदुर्ग असा, तालुका मालवण, गाव काय सांगत नाही. ओके थँक्यू. पायल म्हणते खूप छान सुंदर. थँक्यू पायल ताई. शरू काय करूया. कोकणी आणि संस्कृत लाईक डन. थँक्यू. आज 100चं लाईक होतं. पटापटा लाईकच होत नाही आहेत. कोकणची माणसं साधी बोळी याला लाईकच करत नाही कोणी. सुमित क्रेझी. बरं ठीक आहे ताई बाय. ओके दादा उद्या नक्की भेटा. कोकणाचं. गुड आफ्टरनून ताई. गुड आफ्टरनून दादा. जेवलात का? अगो तुझो लाईव्हचो टाईम आणि माझो जेवणाचो टाईम सेम असता म्हणून दरवेळी जमत असा नाही. ओके दादा. जेवण झाला काय? तू माझ्या चॅनलला लाईव्ह आहे. रमेश धागे. मी एकदाही लाईव्ह नाही. ओके. भावांनो आणि बहिणींनो पर्सनल गोष्टी विचारू नका प्लीज. ताई पिन कर. ओके. अक्षय घरात. ताई कशी आहे? छान आहे. निलेश कोयंडे. देवगडचो मी. हो ओके. देवगडचो. देवगडा खय? शिरगावाक. मी शिरगाव बघितलंय. कोकण आणि संस्कृती. नमस्कार दादा. रमेश ढाके. रमेश डकले
फुलंब्री तालुका. वाव, नमस्कार दादा. रोशनी ताई नमस्कार. येते तुमचे आपण लाईव्ह. ओके, व्हेरी गुड. दादा जेवलात ना? रोशनी गोसावी ये. ओके, ये दादा. कोकणी संस्कृती. विनायक घाटगे ताई नमस्कार. विनायक दादा नमस्कार. चॅनलवर जर आता नवीन कोणी असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि डबल टॅप करू, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. रमेश ढकले. ओके रमेश दादा नमस्कार. कोकण आणि कोकण संस्कृती. पॉपकॉर्न खाताय ताई तुम्ही? मालवणी खूप छान बोलता, मला पण शिकवता ताई? होय होय, होय शरू, मी तुका नक्की शिकवीन मालवणी भाषा, लँग्वेज आमची खूप छान असा. बोला काय आवडतं आणि शिकवू काय आवडतं म्हाका. निलेश दादा म्हणता आणि कामा कोण करतली मग? गव्हर्मेंट काय फुकटचा पोसणार? हा काय आम्हाला गव्हर्मेंटसाठी थोडा काम करायचा लागता ना. ओके, तर दादा गव्हर्मेंट एम्प्लॉई असा. छान छान छान. निलेश दादा गव्हर्मेंट एम्प्लॉई असा, काय काम गव्हर्मेंटमधला काय काम असं तर निलेश दादा नक्की सांगा. मी पिरववाडी गाव माझा देवगडमध्ये. ओके, मी शिरगावपर्यंत येऊन इलेला असं. विनायक घाटके ताई लाईक केलं आहे. थँक्यू सो मच. जर अजून कोणी नवीन असेल ना तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, डबल टॅप करून लाईक करा. सौरभ म्हणे मी राहायला कट्टाला होतो पण आता गडिंग्लज जी कोल्हापूर माझं गाव आज. ओके, गडिंग्लज कोल्हापूरला. वाव, तुम्ही कोल्हापूरची माणसं. काय राव, कसं काय चाललंय? भारी वाटते तुमची भाषा पण मला बोलायला. बघलंस पाणी पी बाय. अगं आता उठून जाऊचं मागं कंटाळीला. विनायक घाटके कोल्हापूर या तुमचं स्वागत असा. हो हो नक्की येऊ. अभिजित शॉर्ट. रोशनी ताई तुम्ही सब केले आहे ताई, व्हिडिओ कमेंट केली आहे. ओके अभिजित, रोशनी तुला सांगतोय बघ. अभिजित दादा ओके, धन्यवाद दादा. तर इथं नवीन जर कोण असेल ना तर प्लीज सबस्क्राईब करा आणि चॅनलला, आणि डबल टॅप, स्क्रीनला डबल टॅप करून लाईक करा. आणि असेच आपल्या रोजच्या लाईव्हला जॉईन व्हा, जेणेकरून आपली फॅमिली चांगली बनेल, ओळखीचे बनू आपण. आणि माझं कोकणची माणसं साधी बोळी हे चॅनल आहे, तर नक्की भेट द्या. पिंटू बारगे. टायपिंग नीट जमत नाही वाटतं. कामा नको घेऊन येऊ कोणी, माझा खाता वेगळा हा. जर कोणी कोणाला त्रास दिल्यान तर त्याची खच्चमंदी करूची असली तर सांगा बघा. नक्कीच. पिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ताई. वाव, रवी केडे हाय. अभिजित दादा भारीच. अनिकेत लाड हाय. विनोद इंगळे वेलकम टू लाईव्ह. थँक्यू. सौरेश मोरे मालवणला येणार आहे सासूरवाडीला, तेव्हा भेटू आपण ताईसाहेब. कोकणी जेवण खूप आवडता मला, म्हणून बायकोच कोकणी शोधली मी. भारीच. रोज कोकणातला जो चांगलं आता भेटताला. नंदकुमार लोखंडे हॅलो. निलेश कोयंडे. रोशनी दादा तू पोलीसमध्ये असं काय, असं वाटतं माका पण दादा पोलीसमध्ये असा, त्यामुळेच दादा सगळ्यांका पेटवून काढतो. निलेश दादा पेटवून काढतो सगळ्यांका दांडे मारून. अभिजित म्हणता भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे ताई. विनोद इंगळे हॅलो नमस्कार. ड्रीम लाईक हॅलो. अमोल सोलंके हॅलो. लाईक चॅनलवर दादा सर्वजण तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि लाईक करा डबल टॅप करून. अशी खचमंडी करताव की परत, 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 अशी खचमं
झिंगडीत कोणका त्रास नाही देऊचो. भारीच. असाच कर दादा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे ताई. व्हेरी गुड. 100% माका वाटता निलेश दादा तू पोलीस मध्ये असय. ड्रीमबाई कुठून आहे? कोकणातून. त्यानंतर मग ताई जॉन्सन का ताई? म्हणजे जॉन्सन म्हणजे जॉन्सन. विनोद इंग्लिश गोल्ड मेडल. संदीप भुजबळ जेवचा कधी तू? जेवतलो आमका वेळ असा. अभिजित शॉर्ट भिवू नकोस. मी हॅलो. सॉरी सर्वांना. मोबाईलची चार्जिंगच नाही मी पाहिली आणि मोबाईल स्विच ऑफ झाला माझा. तर सर्वांना सॉरी त्याबद्दल. ताई कुठे आहे? हॅलो. रोशनी गोसावी आर्मीमध्ये असं काय? तर नाही वाटतं. माझी मोबाईलची बॅटरी डाऊन झाली लगेच, त्यामुळे मोबाईल स्विच ऑफ पडलो. सुनील कुंभार नमस्ते. ताईला सपोर्ट करा सर्वांनी. थँक्यू. विनोद इंगळे ताईला सबस्क्राईब करा. छान छान कमेंट करा. थँक्यू. अतुल देशमुख अगं ताई जेवलीस का? हा जेवली. म्हणजे जेवण बनवले, जेवायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. हॅलो रोशनी गेलीस का? माझा मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे लाईव्हमध्येच कट झालं. निलेश म्हणतात ताई दांड्यापेक्षा खूप काय दिल्या ना सरकारने आमका. जे पोलिसांका नाही ऐकत त्यांका आम्ही सरळ करतो. अरे बापरे. दादा असंच तरी कोण तू? अमोल सोलंकी जेवण झालं काय? होय होय. ड्रीम बाईक शिव नाव आहे. हॅलो शिव. सौरभ मोरे म्हणतात की सासरकडची माणसं भेटली की भारी वाटतं. मस्त वाटतं, भारीच. प्रदीप कार बरेली ब्लॉग महाराष्ट्र से है भैया. उद्या काय सुट्टी बिट्टी असा, पण अजून काय प्रोग्राम नाही. रोशनी गोसावी आज मानसी आली नाही ना लाईव्हला? नाही मानसी आज आली नाही आहे, का माहिती नाही. संदीप दादा काही एक प्लॅन नाही आमचं फिरायचो, बघूया.
जर उद्या मी फिराक गेलोय तर मग लाईव्ह नाही उद्याचं. संडेक मी कदाचित उद्या लाईव्ह देईन की नाही हा माहिती नाही, पण मंडेक नक्की असतो लाईव्ह. जर बाहेर खोय गेलो तर नाही होतो उद्या. अगं ताई जेवलीस का? हो दादा, अतुल दादा मी ना म्हणजे जेवणार आहे, जेवण बनवलंय फक्त. तर पटापटा चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज पटापटा लाईक करा डबल टॅप करून आणि सबस्क्राईब करा. तर चांगली गोष्ट आहे. तर चला आजचं लाईव्ह इथेच संपतंय. तर उद्याच्या किंवा म्हणजे जर वेळ भेटला तर उद्या नक्की 1 वाजता लाईव्ह होणार आहे. तर सर्वांनी भेट द्या उद्याच्या लाईव्हला. दत्तात्रय यादव नमस्कार दादा. रोशनी गोसावी बाय. तुझ्या लाईव्हला येते 3 वाजता. दत्तात्रय दादा तर चॅनलवर नवीन असाल तर नक्की लाईक करा आणि डबल टॅप करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि उद्याच्या लाईव्हला भेटा. तर बाय सर्वांना. बाय बाय बाय. हो दादा जेवणार आहोत आता आम्ही. आवाज बघ, पाणी पी आधी चल. हो आता रोशनी मी लाईव्ह संपवतोय आणि आता मी पाणी पितोय. तर बाय बाय सर्वांना. काळजी घ्या सर्वांनी. बाय.